नमस्ते. आज मी अष्टमीसाठी सुंठारा बनवते आणि ते मी तुम्हाला कसं बनवायचं ते दाखवते. ही सुंठ घेतली बघा. हे 2 तुकडे चांगले सुंठीचे आहेत. हे आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, सुकं खोबरं आहे किसलेलं. हे आपल्याला 10-12 काजू घ्यायचे आणि आज साखर घ्यायची आहे. आपल्याला गोड लागेल तेवढी साखर घ्यायची आहे. आता आमच्या गावाला कसं माहिती आहे का, हे सुंठ आणि साखर एवढंच घ्यायचं. आता इथे कसं आपलं काय काय घेतो आपण. आता मी तुम्हाला बनवून दाखवते. ही सुंठ पहिली ठेचून घेते आणि दाखवते. असं चेचून घ्यायचं आहे सुंठ आणि असे तुकडे करायचे. नाही तर आपण अख्खे तुकडे टाकले ना तर मिक्सरच्या भांड्याचा ब्लेड तुटेल. असं चेचून घ्यायचं. आम्ही पहिले काय करायचे माहिती आहे का, पाट्यावर वाटायची सुंठ आणि साखर. सुंठ वाटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये साखर टाकायची. झाला सुंठारा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे, साखर टाकायची आहे आणि काजू टाकायचे आहेत. साखरच्या ऐवजी आपण गूळ घेतला तर नाही, मग ते चिकट होणार. चिकट होणार ना. मस्त आपलं बारीक छान वाटून झालंय. दिल आवाज देते. आपलं सुंठारा बघा मस्त छान झालेला आहे. आपण जेव्हा आता गोकुलाष्टमीचा उपास करतो तर कृष्णाचा जन्म होतो ना, त्याच्यानंतर आपण कशी पूजा करतो आणि त्याच्यानंतर पूजा झाल्यावर आपण जो प्रसाद म्हणून वाटतो ना, तो हा सुंठारा, हा प्रसाद. आता आपल्यामध्ये कसं माणसांमध्ये मुलाची 5वी झाली की काय करतात माहितीये का, घुगरे आणि मुलगी झाली तर बत्ताशा आणि मुलगा झाला तर पेढे असे. तसंच हे आपल्या देवांच्यात पण असं आहे प्रसाद. प्रत्येक देवाचं माणसांच्या मध्ये फरक आहे की नाही, म्हणजे तसं ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने आपला प्रसाद बनवतात. तसा कृष्ण जयंतीचा हा सुंठारा प्रसाद. चला आता आपण आपला व्हिडिओ बघूया. आता आपला तुम्ही व्हिडिओ कधीचा बघणार आहे माहितीये का, आमचा फॅमिलीचा गोकुलाष्टमीचा उपवासाचा आम्ही जो पूजा विधी केलेली आहे ना, तो फॅमिलीनी, तो तुम्ही आता व्हिडिओ बघणार आहे. चला आपण पण बघूया. आणि 3 वर्षापूर्वीचा आहे. आज गोकुलाष्टमी आहे, म्हणजे श्रीकृष्ण जयंती. आज आमच्याकडे उपवास आहे आणि त्या निमित्ताने आता मी उपवास आहे तर आम्ही कृष्णाची पूजा करायची, ते आमचा कार्यक्रम चाललेला आहे. पूजा कशी करायची ते सर्व मी दाखवते आहे.